Closed doors, I'm a fool for your love. तर स्वागत आहे मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे satwikway. तर सर्वात पहिल्यांदा आपल्या सर्वांना आपल्या देशाच्या 75व्या स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आजचा व्हिडिओ हा इंडिपेंडन्स डे स्पेशल व्हिडिओ असणार आहे आणि आजच्या व्हिडिओचा टॉपिक आहे इनक्रेडिबल इंडिया. तर ह्या व्हिडिओमध्ये एका आर्टिस्टने ड्रोनच्या साहाय्याने आपल्या देशातील निसर्ग सौंदर्याने नटलेली विविध अशी ठिकाणे खूप सुंदर अशा पद्धतीने कॅप्चर केलेली आहे. तसेच आपल्या देशातली हिस्टॉरिकल प्लेसेसही खूप सुंदर अशा पद्धतीने कॅप्चर केलेली आहेत. खूप सुंदर असे सिनेमॅटिक शॉट्सही या व्हिडिओमध्ये घेतले गेलेले आहेत आणि खूप सुंदर असा हा व्हिडिओ तयार केलेला आहे. तुम्हाला हा व्हिडिओ नक्की आवडेल, खूप सुंदर व्हिडिओ आहे. तर चला हा व्हिडिओ बघायला घेऊया. इनक्रेडिबल इंडिया. सुंदर अशा पद्धतीने ड्रोनचे शॉट घेतले. तर आताच तुम्ही व्हिडिओ बघितला, किती सुंदर असा व्हिडिओ हा शूट केलेला होता. वा, खरंच स्वर्गाची अनुभूती मिळाल्यासारखं वाटलं हा व्हिडिओ. खूप सुंदर असा व्हिडिओ होता आणि असं वाटलं व्हिडिओ बघता बघता की आपण खरंच तिथे आहोत की काय. इतका सुंदर हा व्हिडिओ शूट केलेला होता. तर खूप हा व्हिडिओ आवडला मला. तुम्हाला कसा वाटला? तुम्हालाही आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.